Good day, dear students. Welcome in the Kumar sir class of physics. Dear students, in this video we study Stefan-Boltzmann law of radiation. Stefan, this is the name of the scientist who developed the relation between emissive power, amount of heat radiated by the body per unit area per unit time, and the absolute temperature of that body. Hence this law is called as Stefan's law. After 5 years, Boltzmann developed this relation again. Hence this law is called as Stefan-Boltzmann law of radiation. And the Stefan-Boltzmann law is the relation between R and T, or emissive power and T. What is its statement? Its statement is, Stefan's law says that the emissive power of any body is denoted by R. This emissive power is directly proportional to fourth power of absolute temperature. I repeat again, Stefan-Boltzmann law for any body for emission rate is defined as the emissive power is directly proportional to fourth power of absolute temperature of that body. Now, to remove the proportionality, there is one constant is used, and this constant is called as sigma into T raised to 4. Since here sigma is nothing but the Stefan's constant, now we know that R is nothing but the emissive power, and the emissive power of any body is denoted as amount of heat radiated by the body per unit area per unit time is equals to R, is equals to sigma into T raised to 4. This is again one statement or the formula of the Stefan-Boltzmann law. Now, if there is a perfect black body, we know that perfect black body is a good absorber as well as a good emitter. Hence, this formula for a perfect black body is represented as amount of heat radiation emitted by the perfect black body per unit area, per unit time is equals to sigma into T raised to 4. Now, if there is an ordinary body, this is a perfect black body. If there is an ordinary body, other than perfect black body, is called as an ordinary body. Then, for ordinary body, same formula becomes Q upon A into T is equals to emissive power of ordinary body into sigma, Stefan's constant, into T raised to 4. This is the formula for a perfect black body, and this is the formula for ordinary body. Because the emission rate of ordinary body is depends on coefficient of emission. Hence, the Q upon AT is equals to E into sigma into T raised to 4. Mitrano, he perfect black body sati ha formula jala. Parantu ordinary body, he perfect black body sarki khup changli absorber ani khup changli emitter nasate. Ti ordinary body ji emission karte, radiation bahir takte, ti radiation bahir takna, he coefficient of emission var depend asta. Manun, दोन्हीचे वेगवेगळे आपण इथे फॉर्म्युले रिप्रेझेंट केलेले आहे. मित्रांनो, आज आपण पुढे जात आहोत. पुन्हा ह्या स्टीफन्स लॉ नंतर एखाद्या एग्जाम साठी, नीट साठी, जेईई साठी, सीईटी साठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, व्हाट आर द युनिट ऑफ सिग्मा अँड व्हाट आर द डायमेन्शन्स ऑफ सिग्मा. वी नो दॅट सिग्मा इज नथिंग बट द स्टीफन्स कॉन्स्टंट, अँड दिस स्टीफन्स कॉन्स्टंट इज इक्वल्स टू, by using this formula, we represent sigma is equals to
टी रेज टू फोर मी इकडे पाठवताय पहा, मला भेटेल क्यू डिवाइडेड बाय ये इंटू टाइम इंटू टी रेज टू फोर. वी नो दॅट द क्यू इज हीट एनर्जी अँड धिस हीट एनर्जी ऑलवेज मेजर्ड इन टर्म्स ऑफ जून. एरिया इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ, डिवाइडेड बाय मीन्स पर, एरिया इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ मीटर स्क्वेअर, टाइम इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ सेकंड अँड टेम्परेचर ऑफ द बॉडी इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ केल्विन, बट इट्स पॉवर फोर, हेन्स केल्विन रेज टू पॉवर फोर. हेन्स द युनिट ऑफ सिग्मा इज जूल पर मीटर स्क्वेअर पर सेकंड पर केल्विन रेज टू फोर. बट वी नो दॅट जूल पर सेकंड इज ऑल्सो कॉल्ड एज अ वॅट, हेन्स इट्स अनदर युनिट इज वॅट पर मीटर स्क्वेअर पर केल्विन रेज टू फोर. नाउ डियर स्टूडेंट्स, कन्सिडर एनी बॉडी, ऑर्डिनरी बॉडी और परफेक्ट ब्लॅक बॉडी प्लेस्ड इन अ सराउंडिंग हुज टेम्परेचर इज टी झिरो, देन व्हॉट हॅपन, देन व्हॉट इज द स्टीफन्स फॉर्म्युला. मित्रांनो, आपण स्टीफन्स लॉ पाहिला. हा स्टीफन्स लॉ कोणत्याही बॉडीसाठी, परफेक्ट ब्लॅक बॉडीसाठी पाहिला, ऑर्डिनरी बॉडीसाठी पाहिला, आता तीच कन्सेप्ट पुन्हा आपल्याला रिव्ह्यू करायची आहे. इफ एनी बॉडी, परफेक्ट ब्लॅक बॉडी ऑर ऑर्डिनरी बॉडी प्लेस्ड इन द सराउंडिंग, देन व्हॉट हॅपन, त्यावेळेला आपल्याला मित्रांनो असं भेटतं, देर आर टू केसेस व्हेन परफेक्ट ब्लॅक बॉडी इज प्लेस्ड इन अ सराउंडिंग ऑफ टेम्परेचर टी झिरो. मित्रांनो इथं कन्सिडर करा, आपल्याकडे एक परफेक्ट ब्लॅक बॉडी आहे, इट इज प्लेस्ड इन द सराउंडिंग हुज टेम्परेचर इज टी झिरो अँड द टेम्परेचर ऑफ द बॉडी इज टी. देन फिजिक्स सेज दॅट दिस हॉट बॉडी रेडिएट हीट एनर्जी इन द सराउंडिंग, दॅट मीन्स देर इज अ लॉस ऑफ हीट ऑफ द बॉडी, बट देर इज अ गेन ऑफ हीट और एनर्जी ऑफ सराउंडिंग. म्हणजेच मित्रांनो सराउंडिंग मध्ये टेम्परेचर मुळे हीट वाढते आणि बॉडीची हीट लॉस होते. मग सराउंडिंगचं वाढलेलं टेम्परेचर किती, तर जेवढे ह्याच्यातून लॉस होणार आहे तेवढं सराउंडिंगचं टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. म्हणून फिजिक्स सांगतं द अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब्ड बाय द बॉडी, सॉरी ऍब्सॉर्ब बाय द सराउंडिंग, अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय द सराउंडिंग फ्रॉम द बॉडी इज इक्वल्स टू सिग्मा इंटू टी रेज टू फोर, बट दिस टी इज नथिंग बट द टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग. अमाउंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय सराउंडिंग इज इक्वल्स टू सिग्मा स्टीफन्स कॉन्स्टंट इंटू टी रेज टू टी झिरो रेज टू फोर, वेर टी झिरो इज टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग अँड टी इज टेम्परेचर ऑफ द बॉडी. नाउ फिजिक्स सेज दॅट नाउ फाइंड द नेट लॉस ऑफ हीट, दोन्हींच्या मध्ये म्हणजे ह्या बॉडीनं किती हीट लॉस केली हे कसे फाइंड आउट करा, तर त्यासाठी फॉर्म्युला भेटेल देन द नेट लॉस ऑफ हीट पर युनिट एरिया पर युनिट टाइम ऑफ द परफेक्ट ब्लॅक बॉडी इज. जेव्हा परफेक्ट ब्लॅक बॉडी सराउंडिंग मध्ये ठेवली असता तिच्याकडून लॉस झालेली हीट पर युनिट एरिया पर युनिट टाइम किती असेल, तर इट इज इक्वल्स टू सिग्मा इंटू टी रेज टू पॉवर फोर मायनस सिग्मा इंटू टी झिरो रेज टू पॉवर फोर, वेअर टी झिरो इज अ टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग अँड टी इज अ टेम्परेचर ऑफ द बॉडी. अगेन दिस सेम फॉर्म्युला इज रिप्रेझेंटेड ऍज सिग्मा इन द ब्रॅकेट टी रेज टू फोर मायनस टी झिरो रेज टू फोर. This is again formula to find the net loss of heat
per unit area per unit time of perfect black body. Now again consider, there is an ordinary body whose temperature is a T, but it is placed in the surrounding T0. Then what happened? Again the ordinary body radiates some heat. That means there is a loss of heat in the body. Means for ordinary body, the net loss of heat of the ordinary body per unit area per unit time is perfectly depends on coefficient of emission. Hence, the net loss of heat per unit area per unit time of the perfect black body when it is placed in a surrounding is equals to coefficient of emission small e into sigma in the bracket T raised to 4 minus T0 raised to 4. Here T0 is temperature of the surrounding, capital T is temperature of the body, sigma is Stefan's constant, and the E is coefficient of emission for an ordinary body. मित्रांनो ही इम्पॉर्टंट फॉर्म्युला असतील न्यूमरिकल सोडवण्यासाठी. म्हणून त्याच्यासाठी तुमच्याकरिता एक तिथे क्वेश्चन घ्या सर्वांनी लिहून. डिफाइन स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ अँड एक्सप्लेन इन डिटेल्स द एक्सप्लेन इन डिटेल्स द नेट लॉस ऑफ हीट पर युनिट एरिया पर युनिट टाइम फॉर ordinary body and the perfect black body when the bodies are placed in the surrounding whose temperature is T0. मित्रांनो हा सर्व काय करायचा आहे तिथे व्यवस्थितपणे त्या उत्तरामध्ये दोन मार्क्स साठी लिहायचं आहे. Dear students, now we study the last article of this chapter, KTG and radiation. The last article is Kirchhoff's law, which is discovered by the Kirchhoff's, and this is a theoretical proof or the thought experiment. मित्रांनो हा Kirchhoff's law म्हणजे एक thought experiment आहे, विचारांच्या सहाय्याने explain केलेला आहे. Actually physical significance काय आहे ह्या chapter चा, sorry ह्या article चा, Kirchhoff's law चा? तर आपल्याकडे एखादी temperature enclosure आहे आणि त्या temperature enclosure मध्ये मी एक ऑर्डिनरी बॉडी आणि एक परफेक्ट ब्लॅक बॉडी ज्यांचा सरफेस एरिया सेम आहे अशा दोन बॉडीज ठेवलेल्या आहेत आणि ती जी सिस्टीम आहे ती सिस्टीम काय आहे टेम्परेचर एनक्लोजर मध्ये ठेवलेली आहे. म्हणजे ऑर्डिनरी बॉडी आणि परफेक्ट ब्लॅक बॉडी दोन्हीच्या दोन्ही काय केलेल्या आहेत एका टेम्परेचर एनक्लोजर मध्ये ठेवलेल्या आहेत. म्हणजे सिस्टीम मधून बाहेर हीट जाऊ शकत नाही आणि बाहेरून आतमध्ये हीट येऊ शकत नाही अशा ठिकाणी ठेवलेले आहे. त्यावेळी Kirchhoff सांगतात तिथे हीट रॅडिएट करणं आणि घेणं हे इक्वल रेट मध्ये राहतं. म्हणजेच Kirchhoff'सनी थॉटच्या सहाय्यानं विचारांच्या सहाय्यानं सांगितलं की काय इन थर्मल इक्विलिब्रियम, इन थर्मल इक्विलिब्रियम द कोएफिशिएंट ऑफ एब्सॉर्शन इज न्यूमरिकली इक्वल्स टू कोएफिशिएंट ऑफ इमिशन. मित्रांनो स्टेटमेंट खूप इम्पॉर्टंट आहे पा. इन अ थर्मल इक्विलिब्रियम फॉर एनी बॉडी द कोएफिशिएंट ऑफ एब्सॉर्शन इज इक्वल्स टू कोएफिशिएंट ऑफ इमिशन. मीन्स द कोएफिशिएंट ऑफ एब्सॉर्शन इज डिनोटेड बाय ए. इट इज अ फंक्शन ऑफ वेवलेंथ एंड लॅम्बडा. म्हणून ए लॅम्बडा इज इक्वल्स टू ई लॅम्बडा वेर ई इज कोएफिशिएंट ऑफ इमिशन. मग आपल्याला प्रूव्ह करायचं आहे ए इज इक्वल्स टू ई आपल्याला प्रूव्ह करायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणारा टेस्ट इथे सोप्या आणि छोट्याशा डायग्रामच्या सहाय्याने रिप्रिंट केलेला आहे. जी डायग्राम तुमच्या पुस्तकामध्ये अवेलेबल नाही आहे. तर लेट अस कन्सिडर देर इज अ वन टेम्परेचर एनक्लोजर. मित्रांनो इथं आपल्याकडे एक टेम्परेचर एनक्लोजर आहे. देर इज अ वन टेम्परेचर एनक्लोजर. देर इज अ टू वॉल्स. द व्हॅक्युम बिटवीन दीज टू वॉल्स इज ऑलवेज इव्हॅक्युएटेड टू अवॉइड द कंडक्शन कन्व्हेक्शन अँड रेडिएशन. नाउ there are two bodies, one is ordinary body and the another is perfect black body. Donincha surface area same hai, mhanun a is surface area of any sphere or any body.
पुढच्या सेंचरला मी जातोय मित्रांनो, पहा खूप इम्पॉर्टंट टेक्स्ट आहे. ये इज सरफेस एरिया ऑफ एनी बॉडी, क्यू इज अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इन्सिडेंट ऑन एनी बॉडी पर युनिट एरिया पर युनिट टाइम, क्यू ही हीट ह्या दोन्ही बॉडींच्यावर युनिट एरियावर युनिट टाइमिंग मध्ये पडते. पडल्यानंतर काय होणार? फिजिक्स म्हणत द क्यू इज अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इन्सिडेंट ऑन अ परफेक्ट ब्लॅक बॉडी, देन परफेक्ट ब्लॅक बॉडी ऍब्सॉर्ब ऑल हीट रेडिएशन, अँड द क्यू इज अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इन्सिडेंट ऑन अ ऑर्डिनरी बॉडी, देन ऑर्डिनरी बॉडी नॉट ऍब्सॉर्ब ऑल हीट, इट ऍब्सॉर्ब स्मॉल अमाउंट ऑफ हीट रेडिएशन. म्हणजेच परफेक्ट ब्लॅक बॉडी सर्व हीट घेते, ऑर्डिनरी बॉडी थोडीशी हीट घेते. त्याचा परिणाम म्हणून काय होतं? जेवढी हीट घेते त्या प्रमाणामध्ये ऑर्डिनरी बॉडी हीट रेडिएट करते. इकडे परफेक्ट ब्लॅक बॉडी पण सेम कन्सेप्ट घेते, जेवढी हीट घेते त्या प्रमाणामध्ये हीट रेडिएट करते. त्याचा परिणाम म्हणून हीट देणं घेणं दोन बॉडींच्या मध्ये काय होतं? सुरू राहतं. आणि क्रिचर्स सांगतात हे हीट रेडिएट करणं ऍब्सॉर्ब करणं हे इक्वल रेट मध्ये राहतं. म्हणून ए बरोबर ई आपल्याला फक्त प्रूव्ह करायचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा टेस्ट करत जातोय पा. ए इज अमाउंट ऑफ सरफेस एरिया ऑफ एनी बॉडी, क्यू इज अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इन्सिडेंट ऑन एनी बॉडी पर युनिट एरिया पर युनिट टाइम. पुढच्या सेंटरला जातोय. लेट अस कन्सिडर इनिशियली अ परफेक्ट ब्लॅक बॉडी. मित्रांनो इथे व्यवस्थितपणे पहा, इनिशियली कन्सिडर द परफेक्ट ब्लॅक बॉडी. इन द परफेक्ट ब्लॅक बॉडी क्यू इज अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इन्सिडेंट पर युनिट एरिया पर युनिट टाइम, क्यू एवढी हीट पर युनिट एरियावर परफेक्ट ब्लॅक बॉडीवर पडते. पडल्यानंतर फिजिक्स म्हणतं युनिट एरिया क्यू एवढी हीट ऍब्सॉर्ब करेल, ये एवढा एरिया काय करेल? सर्वच्या सर्व हीट ऍब्सॉर्ब करेल, जेवढी पडेल तेवढी सर्व ऍब्सॉर्ब करेल. म्हणून द अमाउंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय द परफेक्ट ब्लॅक बॉडी इज इक्वल्स टू क्यू इंटू ए. मी पहिलं इक्वेशन इथं मित्रांनो लिहितोय पा, अमाउंट ऑफ हीट रेडिएशन ऑफ हीट ऍब्सॉर्ब बाय द परफेक्ट ब्लॅक बॉडी इज इक्वल्स टू Q इंटू ए. युनिट एरिया Q एवढी हीट घेतो, ए एवढा एरिया Q इंटू ए एवढी हीट ऍब्सॉर्ब करेल. आता परफेक्ट ब्लॅक बॉडी दिस इज गुड ऍब्सॉर्बर ऍज वेल ऍज गुड इमिटर, ती खूप चांगली घेते खूप चांगली इमिट करते. मग इमिट करत असेल तर किती? तर इमिशन हे इमिसिव्ह पॉवरवर डिपेंड असतं. फिजिक्स म्हणतं आर बी इज अ इमिसिव्ह पॉवर ऑफ परफेक्ट ब्लॅक बॉडी, then the amount of heat radiations emitted by the perfect black body is equals to R B emissive power of perfect black body into surface area of the perfect black body. Now physics says that amount of heat radiation absorbed by the perfect black body and the amount of heat radiation emitted by the that body at a thermal equilibrium condition remains same. Temperature enclosure मध्ये temperature constant आहे, म्हणजे thermal equilibrium condition आहे. Thermal equilibrium condition मध्ये घेणं आणि देणं हे सेम राहणार. म्हणून अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब इज न्यूमरिकली इक्वल्स टू अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन इमिटेड बाय द ब्लॅक बॉडी. म्हणून मी दोन्ही इक्वेशन इक्वेट करतो. हे इज द अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब इज इक्वल्स टू क्यू इंटू ए is numerically equals to amount of heat radiation emitted by the perfect black body, RB into A. But surface area of both are same, hence AA get cancelled. Hence, the Q is equals to amount of heat radiation absorbed per unit area, per unit time, is equals to amount of heat radiation emitted by the body per unit area, per unit time. Means, Q is numerically equals to RB फॉर अ परफेक्ट ब्लॅक बॉडी. मित्रांनो सेम कन्सेप्ट मला फाइंड आउट करायचे आहे ऑर्डिनरी बॉडीसाठी. मग ऑर्डिनरी बॉडीसाठी काय भेटेल तिकडे मी वळतोय पा मित्रांनो. फॉर ऑर्डिनरी बॉडी अमाउंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय द बॉडी,
मित्रांनो क्यू एवढी हीट युनिट एरियावर ऑर्डिनरी बॉडीच्या पडते, युनिट एरियावर, एवढ्या एरियावर पडते. टू एरिया असेल तर टू इंटू क्यू एवढी हीट पडेल. थ्री एरिया असेल थ्री इंटू क्यू, एवढा एरिया असेल तर ए इंटू क्यू एवढी हीट पडेल. परंतु पडलेली सर्वच्या सर्व हीट ऑर्डिनरी बॉडी ऍब्सॉर्ब करू शकत नाही. मग त्यासाठी काय भेटेल, हे जर टोटल हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय द बॉडी ऑर ऑर्डिनरी बॉडी इज डिपेंड्स ऑन अ कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन. हे मीन्स द अमाउंट ऑफ हीट रेडिएशन ऍब्सॉर्ब बाय ऑर्डिनरी बॉडी इज इक्वल्स टू ए इंटू क्यू इंटू ए. मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, पहा पुस्तकामध्ये तुमच्या नाही आहे ही डायग्राम आणि नोट्स, म्हणून मी व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करतो आहे. अँड द सेकंड थिंग, अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इमिटेड बाय द ऑर्डिनरी बॉडी. आता परफेक्ट ब्लॅक बॉडी जसं हीट ऍब्सॉर्ब करते तसंच इमिट करते, ऑर्डिनरी बॉडी हीट ऍब्सॉर्ब करेल इमिट करेल, इमिट केलेली हीट इकडे जाईल, यांना इमिट केलेली हीट इकडे राहील, टेम्परेचर सिस्टीम मधलं कॉन्स्टंट राहील, हीट कॉन्स्टंट राहील. म्हणून मला भेटेल अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन इमिटेड बाय द ऑर्डिनरी बॉडी इज परफेक्टली डिपेंड्स ऑन अ इमिसिव पॉवर ऑफ ऑर्डिनरी बॉडी. हेन्स द अमाऊंट ऑफ हीट रेडिएशन इमिटेड, इमिट करणं बाहेर टाकणं, इज इक्वल्स टू काय असतं तर आर ओ, वेर आर ओ इज इमिसिव पॉवर ऑफ ऑर्डिनरी बॉडी इनटू एरिया ए. पुन्हा फिजिक्स म्हणतं ऍब्सॉर्प्शन अँड द इमिशन बोथ आर सेम इन रे, देणं घेणं सेम असणार, म्हणून इक्वेट बोथ इक्वेशन वी गेट. मला भेटेल ए इंटू क्यू इंटू ए इज इक्वल्स टू आर ओ इंटू ए. सरफेस एरिया सेम, गेट कॅन्सल. हिन्स द ए इंटू क्यू इज इक्वल्स टू आर झिरो. हिन्स द क्यू इज इक्वल्स टू आर झिरो डिवायडेड बाय ए. दिस इज इक्वेशन नंबर टू. मित्रांनो याला मी इक्वेशन नंबर टू म्हणतोय, याला इक्वेशन नंबर वन म्हणतोय. आता कंपेअर करतोय, नाउ कंपेअर इक्वेशन नंबर वन अँड टू वी गेट. दिस इज इक्वेशन टू फॉर ऑर्डिनरी बॉडी, दिस इज इक्वेशन वन फॉर परफेक्ट ब्लॅक बॉडी. कंपेअरिंग बोथ इक्वेशन वी गेट q is equals to q means lhs lhs both are same, hence equate rhs of both equation we get. mala betel kay betel, equating rhs r 0 r o divided by a is numerically equals to r b. we get simple arrangement karte hain, आर झिरो डिवायडेड बाय आर बी इज इक्वल्स टू, इज इक्वल्स टू कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन. बट फिजिक्स सेज दॅट अमाउंट ऑफ हीट रेडिएशन इमिटेड बाय द बॉडी ऑर ऑर्डिनरी बॉडी पर युनिट एरिया पर युनिट टाइम इज कॉल्ड एज इमिसिव पॉवर ऑफ ऑर्डिनरी बॉडी. अगेन दिस इज इमिसिव पॉवर ऑफ परफेक्ट ब्लॅक बॉडी अँड द रेशियो ऑफ इमिसिव पॉवर ऑफ ऑर्डिनरी बॉडी टू द इमिसिव पॉवर ऑफ परफेक्ट ब्लॅक बॉडी इज कॉल्ड एज कोएफिशिएंट ऑफ इमिशन. मीन्स आर झिरो डिवायडेड बाय आर बी इज कॉल्ड एज कोएफिशिएंट ऑफ इमिशन. हेन्स द कोएफिशिएंट ऑफ इमिशन इज न्यूमरिकली इक्वल्स टू ए. म्हणजेच मित्रांनो इथे आपल्याला क्रिचॉफ्स थॉट एक्सपेरिमेंट काय सांगतो, इन अ थर्मल इक्विलिब्रियम कंडिशन द कोएफिशिएंट ऑफ इमिशन इज इक्वल टू कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन और कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन इज इक्वल टू कोएफिशिएंट ऑफ इमिशन. मित्रांनो ही सिंपल कन्सेप्ट जी आहे ही म्हणजेच काय असेल, क्रिचॉफ्स लॉ असेल किंवा क्रिचॉफ्स थॉट एक्सपेरिमेंट असेल. आपण काय काय शिकलो पहा, पहिला आपण केटीजी मध्ये अझम्पशन्स पाहिले, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस मध्ये आपण अझम्पशन्स पाहिले, अझम्पशन्स नंतर आयडियल गॅसचे आपण इक्वेशन पाहिलं, आयडियल गॅसचं एक्सप्लेनेशन व्यवस्थितपणे आपण स्टडी केलं, पीव्ही इज इक्वल्स टू एनआरटी काय असतं ते पाहिलं. त्यानंतर आपण पाहिलं प्रेशर एक्झर्टेड इन अ कायनेटिक थिअरी ऑफ अ गॅसेस, प्रेशरच्या साह्याने आपण रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी आणि काय केलेले आहे तर रिलेशन बिटवीन द कायनेटिक एनर्जी अँड द ऍब्सोल्यूट टेम्परेचर
हे आपण डिफाइन केलं. त्यानंतर आपण रेडिएशन्स मध्ये स्टडी केला. रेडिएशन्स मध्ये आपण शिकलो की व्हॉट इज अ रेडिएशन. रेडिएशन इज नथिंग बट द आयआर इन दिस टॉपिक. इथं आपल्याकडे आयआर म्हणजे काय आहे ते आयआर आपण शिकलो. आयआर शिकत असताना आपण कंडक्शन, कन्व्हेक्शन अँड रेडिएशन ह्या फिनॉमिना शिकलो. कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन फिनॉमिना झाल्यानंतर कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन, कोएफिशिएंट ऑफ रिफ्लेक्शन, कोएफिशिएंट ऑफ ट्रान्समिशन ह्या कन्सेप्ट काय असतात आणि ए प्लस आर प्लस टी बरोबर वन का असतं हे आपण शिकलो. त्यानंतर आपण पुढे शिकलो की जी कोणतीही बॉडी खूप चांगली ऍब्सॉर्बर असेल तर तिला काय म्हणायचं, म्हणून आपण आर्टिकल शिकलो फेर इज ब्लॅक बॉडी. आणि फेर इज ब्लॅक बॉडी नंतर आपण तिचं एक्सप्लेनेशन और एक्सपेरिमेंटल सेटअप काय असतो तो आपण शिकलो. त्यानंतर ल्युमर अँड प्रिंक्शम नावाचे सायंटिस्ट पुढे आले आणि ल्युमर आणि प्रिंक्शम नावाच्या सायंटिस्टने सांगितलं की परफेक्ट ब्लॅक बॉडी इज गुड ऍब्सॉर्बर ऍज वेल ऍज गुड इमिटर. ती खूप चांगली ऍब्सॉर्ब करणारी असते आणि खूप चांगली इमिट करणारी असते. म्हणून आपण ल्युमर प्रिंक्शमनी शोध लावलेला जो ब्लॅक बॉडी रॅडिएशन स्पेक्ट्रम आहे तो आपण स्टडी केला. आता ब्लॅक बॉडी रॅडिएशन स्पेक्ट्रम स्टडी झाल्यानंतर फिजिक्स म्हणतं की आम्हाला समजावून सांगा की ती बॉडी ब्लॅक बॉडी किंवा ऑर्डिनरी बॉडी हीट रॅडिएट करत असेल तर तिचे काय असतील सराउंडिंग मध्ये कन्सेप्ट काय असतील, ती किती प्रमाणामध्ये हीट रॅडिएट करेल. त्याच्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टीपन्स लॉ शिकलो. स्टीपन्स लॉ हा काय सांगतो, इमिसिव्ह पॉवर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फोर्थ पॉवर ऑफ ऍब्सोल्यूट टेम्परेचर. त्याचं आपण कम्पॅरिझन करून काय केलं, ऍब्सोल्यूट टेम्परेचरशी म्हणजे सराउंडिंगच्या टेम्परेचरशी त्याचं कम्पॅरिझन केलं आणि काय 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 केलं इक्वेशन्स तयार केलं. त्यानंतर आपण आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टडी केलं की व्हॉट इज अ क्रिचॉक्स थॉट एक्सपेरिमेंट. इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन आणि कोएफिशिएंट ऑफ इमिशन कसे इक्वल असतात हे आपण इथपर्यंत ह्या काय केलेलं आहे केटीजी आणि रेडिएशन मध्ये सर्व शिकलेलं आहे. जे आपण पूर्णपणे जे ह्या दोन चार व्हिडिओमध्ये जे शिकत आहोत ते सर्वच्या सर्व मी काय केलेलं आहे तर या 5-6 मिनिटांमध्ये पुन्हा रिव्ह्यू केलेला आहे. एवढे आर्टिकल आपण शिकलेलो आहोत. चॅप्टर खूप इम्पॉर्टंट आहे न्यूमेरिकलच्या दृष्टीनं, सीईटीच्या दृष्टीनं. म्हणून तुमच्यासाठी होमवर्क म्हणून काय करतो आहे, दोनच क्वेश्चन देतो आहे पा, खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला क्वेश्चन आपल्याला भेटेल, एक्सप्लेन इन डिटेल्स स्टीपन्स फोर्थ पॉवर लॉ. आणि सेकंड क्वेश्चन असेल, एक्सप्लेन इन डिटेल्स क्रिचॉप्स लॉ. क्रिचॉप्स लॉ व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करा आणि स्टीपन्स लॉ व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करा. गुड डे डिअर स्टुडंट्स, व्यवस्थित अभ्यास करा. अभ्यास नियमितपणे केला, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर हे खूप अवघड असलेले आर्टिकल खूप सोपे सोपे बनतात. थँक्यू.